म्हणे हा एक भाडा असा मारतलो भाडा मुंबईत जाऊचा असा मुंबई होय 7,000 रुपये गावतले येऊचा परत रिटर्न मला वेगळा काय तर सांग पण जाऊचा कधी या अरे परवा 12 तारखे 12 तारखे नाही 12 तारखेक नाही जमायचं अरे नाही हो नाही खरंच जमायचं नाही अरे पण किती नाही हो खरंच नाही जमायचं त्या दिवशी किती महत्वाचं काम असेल नाही जमायचं पुढल्या दिवशी जाऊया मग अरे पण इतक्या किती नाही मला सांगतो एवढा कसं बा तुका महत्वाचं काम असा रे नाही हो नाही जमायचं अरे पण काहीतरी भाड्याचा तर विचार कर 7,000 रुपये देतलंय परत येऊचा भाडा परत 7,000 वेगळा चहा पाण्याक परत अरे मजा असा भाडा बघ नाही हो खरंच नाही जमत त्या दिवशी अरे पण इतकं काय महत्वाचं काम आहे तुका